आम्ही आता ते मीटिंग आता घेतल्या सीटीपी हांगा आसा ओल्ड गोवा जे कितें परमिशन फक्त एक्सपोजिशन आमच्या डिपार्टमेंटाक परमिशन मागलेले विदिन चर्च प्रिमायसीस फॅसिलिटेशन सेंटर आणि ते काय इन्फ्रास्ट्रक्चर बेसिकली फॉर दॅट इज ओनली परमिशन विथ ASI परमिशन दॅट वी हॅव गिवन आणि तुम्ही सांगले की कोण तरी करता पण विदिन 100 मीटर्स खंयचोच मॉल खंयचेच ऍक्टिव्हिटी आम्ही बफर झोन हांवें नोटिफाय केला. अरे हांव मिनिस्टर असताना हांवें नोटिफाय केला आणि हे कोण सांगताय की विदिन आम्ही बफर झोनाक आम्ही ब्रीच करतले. प्रश्नच ना ब्रीच करपाक. ते 100चे 150 करपाक की हरकत ना. आम्ही सगळे चर्चीस कॉन्झर्वेशन सायट सगळे आणि स्टेट कॉन्झर्वेशन सायट्स भोवती बी पण आमकां ते मातशे पळोवचे पडटले गांवांनी जे कितें स्टेट कन्झर्वेशन स्टेट सायट्स जे प्रोटेक्टेड आहा तेजे भोवती बी 100 मीटर दवरपाची गरज आहा. आमी ऑलरेडी इनडायरेक्टली इनफॉर्मली आमी परमिशन दिवपाचें ना म्हणून सांगलेलें आसा. पण ओल्ड गोवा इज अ हेरिटेज सायट. देर इज नो क्वेश्चन ऑफ एनीबडी बिल्डिंग एनी स्ट्रक्चर विदिन दॅट 100 मीटर. बफर झोन वॉज नोटिफाईड ड्युरिंग माय टाइम एज टाउन एंड कंट्री प्लॅनिंग मिनिस्टर. बिफोर दॅट नोबडी इवन वेंचर्ड इन टू नोटिफाईंग इट. अँड म्हणूनच तुमकां सांगता आता फॉरेस्ट डिपार्टमेंटाच्या ऑफिसराक तुम्ही सांगला की झाडां कापला परमिशना शिवाय केले असतले ते काम. देर इज नो क्वेश्चन ऑफ फॉरेस्ट डिपार्टमेंट गिविंग एनी परमिशन. देर इज नो क्वेश्चन ऑफ टाउन प्लॅनिंग. आय हॅव आस्क्ड द टाउन प्लॅनिंग ऑफिसर टू गिव मी अ रिटन सबमिशन सो दॅट आय कॅन सर्क्युलेट टू द मिडिया. तुमकां मागीर योग्य तरेचे प्रोटेस्ट करपाक जाय कायदो अनुसार तरी पळय हे सगळे सबमिशन जे आमकां दिल्ले तेन्ना ASI NOC रिक्वेस्ट फॉर रिलीज ऑफ सँक्शन फॉर प्रोजेक्ट डेव्हलपमेंट फॅसिलिटी फॉर बॉर्न डिजीज अंडर पिलग्रिमेज रिज्युनेशन स्पिरिच्युअल ऑगमेंटेशन ड्राइव्ह प्रसाद स्कीम आणि हेच आम्ही परमिशन दिले विथ ASI नॉर्म. हे परमिशन शिवाय आम्ही आणि कसलेच आम्ही दिवंक ना विदिन 100 मीटर्स. आम्ही ते दिले जे चर्चीचे प्रिमायसीस फॉर एक्सपोजिशनचे फॅसिलिटेशन खातीर ते दिवपाक काय हरकत ना. ते इन्फ्रास्ट्रक्चर अराउंड द चर्च हॅज टू बी देर. इट इज रिलेटेड टू द एक्सपोजिशन. फॉरेस्ट डिपार्टमेंटान परमिशन दिवंक ना. आडागोडी मारल्या तेजेर एक्शन जातले आणि खंयचीच ऍक्टिव्हिटी विदिन बफर झोन आम्ही दिवचे ना. हांव जो पर्यंत हांगा मंत्री आहा माझ्या डिपार्टमेंटान खंय व्हायोलेशन जाल्यार आणि मिडियानी खंयचेय व्हायोलेशन हाडल्यार हे प्रोटेस्ट करून वातावरण बिगडपाचो प्रयत्न काय लोक करता. तेज्या ऐवजी तुम्ही आमकां एक पत्र तरी बऱ्या आणि पत्र दिवन म्हाका तरी मेळत आणि हांव ताबडतोब तेजेर एक्शन घेवपाक फुडें फाटी करचो ना. कारण हेरिटेज सायट्स हे प्रोटेक्टेड सायट्स आहा अँड वी आर हियर टू प्रोटेक्ट द प्रोटेक्टेड सायट्स. It is not only pertaining to a particular religion. It is a heritage site. It's a place of worship, and also not only a place of worship. It's such a internationally exposition जाता. जगभरचे लोक थंय येतात. त्याच बरोबर हांव मंत्री जावन आम्ही हे सगळ्या गोष्टी प्रोटेक्टेड आणि हे बफर झोन आम्ही अराउंड दॅट एरिया वी हॅव ऑलरेडी नोटिफाईड. आय थिंक आय मस्ट हॅव फर्स्ट डिसिजन आय टूक वॉज दॅट. आणि ते प्रश्न करपाक परत हायलाइट करा की 3555 सर्वे नंबर्स आर इन द प्रोसेस ऑफ बीइंग व्हेरीफाईड बाय गव्हर्नमेंट ऑफ इंडियाज एजन्सी सो वी कॅन डू मॅपिंग अँड दीज 3555 सर्वे नंबर्स विल बी इन्फॉर्म टू यू विदिन द नेक्स्ट 45 to 60 days and they will be totally 100% notified and protected mangrove reserves आणि इको सेन्सिटिव्ह आमचे सॉल्ट पॅन्स इनएक्टिव्ह अँड ऍक्टिव्ह आणि त्याच्या भोवती बी काही एरिया आम्ही फ्रीज करतो.